नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो। तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चाललो आहे देवगड शहरामध्ये। तर यामध्ये आपण संपूर्ण जे कार्यालय वगैरे आहेत, पर्यटन स्थळ आहेत, याची संपूर्ण माहिती घेणार आहोत। त्याचबरोबर जे मेन लोकेशन्स आहेत तर त्यांची देखील आपण माहिती घेणार आहोत। तर मंडळी, देवगड शहराच्या पूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ आमचा नक्की बघा पूर्ण, आणि त्याचबरोबर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा। धन्यवाद मित्रांनो। आता आपण आलो आहे देवगड शहरामध्ये। तर हा पुढे आहे मांजरेकर नाका। तर इथून आपण संपूर्ण देवगड शहराला एक पूर्ण गोल फेरी मारणार आहोत आणि यामध्ये संपूर्ण लोकेशन्सची माहिती घेणार आहोत। तर इकडे उजव्या बाजूला आहे बस स्टॉप देवगडचं, आणि डाव्या बाजूला आहे ते कुलकर्णी शॉपिंग मॉल, आणि त्याचबरोबर इथे आहे हॉटेल अलंकार। या ठिकाणी तुम्ही जेवणाचा वगैरे आस्वाद घेऊ शकता। त्याच्यानंतर इकडे आपण पुढे चाललो आहे पवनचक्की रोडला। इथून आपण तारामुंबरी बीच आणि पवनचक्कीला जाऊ शकतो। या ठिकाणी डाव्या बाजूला आहे पंचायत समिती कार्यालय, आणि त्याच्याच पुढे आहे बँक ऑफ इंडिया। आणि इथूनच आपण जसे पुढे जातो तसे आपल्याला इथे दोन रस्ते मिळतात। तर या ठिकाणी हा जो डावीकडे जाणारा रस्ता आहे हा तारामुंबरी मार्गे कुणकेश्वरला जातो, आणि या ठिकाणी देखील बोर्ड लावलेले आहेत। आणि आपण उजवीकडे जातो हा देवगड पवनचक्की, त्याच्यानंतर PWD कार्यालय। या ठिकाणी जाणारा हा रस्ता अरुंद आहे। या ठिकाणी दोन वाहनं वगैरे पास होताना भरपूर मुश्किल होतं। तर इथूनच पुढे शासकीय कार्यालय आहेत, जसे की शासकीय विश्रामगृह, त्याच्यानंतर इलेक्ट्रिकल ऑफिस, आणि त्याच्यानंतर नगरपंचायतचं मुख्य ऑफिस देखील याच ठिकाणी आहे। आणि हा जो भाग आहे इथून आपला देवगडचा आठवडी बाजार चालू होतो। तर ज्या दिवशी आठवडी बाजार असतो त्यावेळी या ठिकाणी भरपूर वर्दळ असते, आणि या ठिकाणी गाड्यांना वगैरे प्रवेश दिला जात नाही। टू व्हीलर असेल तर कदाचित तुम्ही येऊ शकता, पण भरपूर रश असते त्यावेळी। तर मगाशीच मी बोललो की इथून हा जो पुढे डावीकडे रस्ता जातो आहे, तर या रोडला पवनचक्की, त्याच्यानंतर नगरपंचायत कार्यालय, PWD आणि विश्रामगृह आहेत। तर पवनचक्कीचा व्हिडिओ आपण बनवला आहे, तर तो देखील तुम्ही नक्की बघा। आणि आता आपण इथून हा जो खाली शॉर्टकट आहे या आपण रोडने खाली मुख्य बाजारपेठेत जाणार आहोत। तर इथून मुख्य बाजारपेठ चालू होते देवगडची, आणि तिकडून आपण पुढे देवगड बीच, आणि जो आपला मुख्य रस्ता आहे देवगड निपाणी महामार्ग, तर त्या ठिकाणी हा आपण भेटणार आहोत। हा रस्ता तिकडे जातो, आणि हे पूर्ण एक देवगडचं सर्कल आहे। इथून सर्व दुकानं वगैरे चालू होतात। संपूर्ण एक गोल फेरी आपण मारू शकतो देवगडला। त्यामुळे जर तुम्हाला इथून पवनचक्कीवरून देवगड बीच किंवा देवगड बंदरावर वगैरे जायचं असेल तर हा रस्ता एक शॉर्टकट आहे। तुम्हाला फिरून जाण्याची काही एक गरज नाही आहे। इथून आपण आता डावीकडे जाणार आहोत। आपण आता बाजारपेठेत आहोत, आणि हा जो समोरील रस्ता आहे हा आहे आपला देवगड निपाणी महामार्ग। तर हा ॲक्च्युली देवगड बस स्टॉपच्या इथे एंड होतो, पण मुख्य लोकेशन आहे ते आपल्या देवगड बंदरापर्यंत आहे। तर आता आपण ही जी छोटी घाटी उतरतो आहे, ह्या घाटीच्या उजव्या बाजूला सुंदर असा व्ह्यू आपल्याला बघायला मिळतो देवगड बंदराचा। आपण तिकडे जाणार आहोत, त्यावेळी आपण तिकडची परिस्थिती बघूया। तर या ठिकाणी बघा, रस्ता देखील अतिशय सुंदर आहे, आणि त्याचबरोबर छोटी छोटी कौलारू घरं आहेत, जुनी घरं आहेत, अगदी जुन्या पद्धतीच्या बांधकामाची, माळ्याची वगैरे लाकडी माळे बनवलेले आहेत। आणि हा जो छोटा अरुंद रस्ता आहे हा आपल्याला समोर देवगड बीचला घेऊन जातो, आणि इकडे उजवीकडे हे देवगड बंदर आहे, ज्या ठिकाणी सर्व होड्या वगैरे थांबतात। तर इथून देखील बघा घरांची परिस्थिती मस्त सुंदर अशी जुन्या प्रकारचे बांधकामाचं घरं आहेत। काही काही ठिकाणी नवीन बंगले बांधले आहेत, पण जुनी घरंही अतिशय सुंदर असं दिसतात। मूळ जे कोकण आहे ते आपल्याला पाहायला मिळतं इथे। आणि हा रस्ता आहे हा आपल्याला घेऊन जातो देवगड बीचकडे, आणि समोर जो रस्ता होता तो जातो देवगड किल्ल्यावर। त्या ठिकाणी देखील तुम्ही जाऊ शकता। त्या ठिकाणी दीपगृह वगैरे आहे। आपण आता चाललो आहे देवगड बीचला। तर देवगड बीचला जाणारा हा जो रस्ता आहे हा थोडासा खराब आहे,
ॲक्च्युली ज्या ठिकाणी हे सुंदर असं एक पर्यटन स्थळ आहे, या रस्त्याकडे जरा लक्ष दिलं पाहिजे आणि लवकरात लवकर हा रस्ता व्यवस्थित बनवला पाहिजे, कारण भरपूर पर्यटक या ठिकाणी भेट देतात. तर हा आहे सुंदर असा देवगड बीच. या ठिकाणी सुरूची झाडं वगैरे आहेत आणि पार्किंग स्लॉट देखील आहे, ज्या ठिकाणी तुम्ही तुमच्या 4 व्हीलर्स 2 व्हीलर्स देखील पार्क करू शकता. त्याचबरोबर लहान मुलांना खेळण्यासाठी देखील या ठिकाणी प्लॉट वगैरे ठेवलेले आहेत, जे पूर्ण घसरगुंडी वगैरे असते तर त्या ठिकाणी आहे. आणि हा आहे संपूर्ण नजारा देवगड बीचचा. सुंदर असा बीच आहे. सध्या कोरोना काळामुळे या ठिकाणी गर्दी कमी आहे आणि आम्ही दुपारच्या वेळेत आलो आहे. संध्याकाळच्या वेळेला थोडीफार गर्दी असते या ठिकाणी. 10 ते 15 मिनटं विश्रांती घेतल्यानंतर आम्ही आता परत आमच्या प्रवासाला निघालो आहे. तर आता आपण इथून पुढे देवगड बंदरावरून मेन चौकातून आपण परत रिटर्न जाणार आहोत. तर इथून आता हा रस्ता आपल्याला देवगड बंदराकडे घेऊन जातो. त्याच्यानंतर मग आपण तिकडे पुढे देवगड बस स्टॉप, त्याच्यानंतर तलाठी कार्यालय वगैरे आहे, तहसीलदार कार्यालय. तर असे सर्व आपण स्टॉप करत पुढे त्या स्टॉपची सर्व माहिती घेणार आहोत. तर इथून आता आपण पहिले देवगड बंदराकडे जाणार आहोत. आलो त्याच रस्त्याने रिटर्न चाललो आहे आपण. तर मगाशी मी बोललेलो की हा रस्ता जरा व्यवस्थित झाला पाहिजे. ॲक्च्युली भरपूर पर्यटक इथे येतात आणि अशा रस्त्यांमुळे वाहतूक कोंडी होते. त्याच्यानंतर काही अपघात देखील होतात, कारण नवीन नवीन पर्यटक येतात, त्यांना माहिती नसते रस्त्यांची. त्यामुळे या ठिकाणी नगरपंचायतीने किंवा या संबंधित जे काही कार्यालय असेल त्या कार्यालयाने लक्ष दिलं पाहिजे. मला तर या ठिकाणी देवगडमध्ये ही जी घरांची जुनी बांधणी आहे ना, ही अतिशय आवडते. पूर्ण असे वाडा टाईपमध्ये बनवलेले आहेत आणि ही जी लाकडी माळ्याची घरं आहेत ना, ही अतिशय सुंदर. आणि आत्ताच तुम्ही बघितलं की कचऱ्याची गाडी होती, घंटागाडी, ही संपूर्ण देवगड शहरामध्ये फिरत असते. त्यामुळे या शहरामध्ये स्वच्छता देखील आहे व्यवस्थित. तर हे आहे बंदर. या ठिकाणी नवीन बंदराचं काम चालू आहे. आपण आता बंदर रोडला चाललो आहे. इथे ह्या सर्व ज्या होड्या ठेवलेल्या आहेत, या होड्या सध्या मासेमारी बंद असल्यामुळे संपूर्ण कवर करून ठेवलेल्या आहेत. तर आता ज्यावेळी मासेमारीचं सीझन चालू होईल त्याच्यानंतर या सर्व होड्या परत समुद्रात जातील. त्यांचा मेंटेनन्स चालू आहे. काही ठिकाणी तुम्ही बघू शकता कलर काम किंवा छोटे मोठे रिपेअर्स चालू आहेत. आणि हे जे इथे काम चालू आहे हे नवीन बंदराचं चालू आहे, आनंदवाडी प्रकल्प. सर्वात सुरक्षित असं आपल्या कोकण किनारपट्टीवरील देवगड बंदर आहे हे. त्यामुळे ज्यावेळी वादळ किंवा अशा काही घटना होतात तर त्यावेळी बहुतेक इतर राज्यातल्या होड्या देखील या ठिकाणी आसरा घेतात. त्यामुळे सर्वात सुरक्षित असं हे बंदर आहे. आणि घोड्याच्या नाल्याच्या आकाराचं असल्यामुळे शक्यतो लाटांचा वगैरे इफेक्ट या ठिकाणी होत नाही जास्त. आणि इकडे पुढे संपूर्ण बघा होड्या वगैरे पार्क करून ठेवलेल्या आहेत. ज्या पहिल्या आल्यात होड्या त्या सगळ्यात शेवटला जातील समुद्रामध्ये, कारण त्याच्यानंतर मागे ज्या संपूर्ण पार्क केलेल्या होड्या आहेत त्या होड्या जोपर्यंत बाहेर पडत नाहीत तोपर्यंत या मागच्या होड्यांना समुद्रात एंट्री मिळणार नाही. तर जशा जशा मासेमारीचा सीझन चालू होईल त्याप्रकारे ह्या एक एक बोटी आहेत या समुद्रात जातील आणि आपल्याला माशांचा आस्वाद घेता येईल. तर सध्या खाडीतली वगैरे मासेमारी चालू आहे. आणि हे संपूर्ण बघा कसे एकदम बांबू, प्लास्टिक आणि झावळं वगैरे माडांची टाकून झाकून ठेवलेले आहेत. काही ठिकाणी छोटा छोटा मेंटेनन्स चालू आहे होड्यांचा. सध्या हा परिसर संपूर्ण शांत आहे. सर्वजण आपापल्या होड्यांच्या कामात व्यस्त आहेत आणि मासेमारी बंद असल्यामुळे या ठिकाणी ग्राहकांची देखील वर्दळ कमी आहे. नाहीतर ज्यावेळी माशांचा लिलाव वगैरे त्याच्यानंतर पूर्ण बंदर चालू असतं त्यावेळी या ठिकाणी भरपूर गर्दी असते सकाळच्या वेळेला, त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला. तर इकडे बघा संपूर्ण पेंटिंग वगैरे आणि इतर मेंटेनन्स चालू आहे. आणि इथूनच तुम्ही पुढे गेल्यावर समोर लिलावाचं सेंटर आहे. जर तुम्ही देवगडला आलात तर सकाळी आणि संध्याकाळी ह्या जे डाव्या बाजूला शेड बांधलेली आहे या ठिकाणी लिलाव होतो. आणि त्याचबरोबर इथूनच गाड्या भरून जे आपले पूर्ण मासे असतात हे गोवा वगैरे, मुंबई, पुणे या ठिकाणी संपूर्ण एक्सपोर्ट होतात. तर इथून हा जो पुढे रस्ता आहे
या रस्त्याने आपण परत देवगड शहरामध्ये जाणार आहोत आणि तिकडे पुढे एस.टी स्टँड वगैरेचं लोकेशन बघूया। आणि इकडे हा डावीकडे रस्ता गेला, हा आनंदवाडीमध्ये गेला। आणि ही जी छोटी घाटी आहे, या घाटीने आपण परत जो आपला देवगड निपाणी रोड आहे या ठिकाणी आपण जाऊ शकतो। ही अतिशय डेंजर अशी घाटी आहे, म्हणजे भरपूर उतार आहे आणि या ठिकाणी वाहने चालवताना भरपूर सावकाश वाहने चालवावी लागतात। दोन्ही बाजूला आंब्याच्या बागा आहेत, घरं आहेत, मस्त असा व्ह्यू। आणि ज्यावेळी तुम्ही इथून खाली उतरताना त्यावेळी सुंदर असा बंदराचा व्ह्यू तुम्हाला पाहायला मिळतो। आपण आता बंदर वगैरे संपूर्ण फिरून परत देवगड निपाणी रोडला लागलो आहे। तर ही छोटी घाटी आहे आणि या ठिकाणी मागे उजव्या बाजूला जो रस्ता गेला आहे त्या ठिकाणी मासे विक्रेते वगैरे देखील बसतात। तर दोन्ही ठिकाणी तुम्ही मासे वगैरे घेऊ शकता। आणि इथला हा व्ह्यू बघा, सुंदर अशी झाडी आहे दोन्ही बाजूला आणि या झाडींमधून हा रस्ता गेला आहे। मस्त वाटतं ज्यावेळी उन्हातून ज्यावेळी तुम्ही इथे येता ना, उन्हाळ्यात वगैरे, त्यावेळी देखील इथे संपूर्ण थंडगार वारा असतो आणि समोर बंदराचा व्ह्यू बघून मन अगदी प्रसन्न होतं। तर संपूर्ण आता आपण गोल फेरी मारून परत मुख्य शहराकडे आलो आहे। तर या ठिकाणी इकडे उजव्या बाजूला आहे देवगडचं बस स्टॉप, एस.टी स्टॉप। या ठिकाणाहून संपूर्ण गाड्या निघतात आणि त्याच्यानंतर इथे हे आहे ऑटो स्टँड। इथून तुम्ही रिक्षा वगैरे पकडू शकता आणि इथूनच या बस स्टॉपच्या समोरूनच हा एक छोटा रस्ता गेला आहे। या छोट्या रस्त्याच्या इथे देवगडचं पोलीस स्टेशन, त्याच्यानंतर तहसीलदार कार्यालय, पुढे BSNL एक्सचेंज, असे संपूर्ण जे शासकीय कार्यालय आहे, भूमी अभिलेख कार्यालय, हे सर्व कार्यालय इथे आहेत। आणि आपला एक इथे संपूर्ण राऊंड कंप्लीट झाला आहे। इथून मगाशी आपण गेलेलो मांजरेकर नाक्यावरून। आणि या ठिकाणी उजव्या बाजूला शाळा, हायस्कूल वगैरे आहेत। तसंच इकडून आपण पुढे गेल्यावर इथे देवगडचं हॉस्पिटल आहे, गव्हर्नमेंट हॉस्पिटल, प्राथमिक आरोग्य केंद्र। त्याच्यात जरा आपण पुढे आल्यावर इथे आहे निखिल लंच होम। अतिशय सुंदर अशी चव आहे नॉनव्हेजची। जर तुम्हाला मच्छी आणि चिकन वगैरे खायचं असेल तर तुमच्याकडे हा एक बेस्ट ऑप्शन आहे। त्यानंतर हे जे वडाचं झाड आहे, या वडाच्या झाडाच्या समोरच हा जो रस्ता आहे हा जातो कॉलेजकडे, देवगडचं कॉलेज मेन। त्याच्यानंतर तिथूनच पुढे तुम्ही वसंत विजय हॉटेलला देखील जाऊ शकता। आणि आता आपण निघालो आहे जामसंडेकडे। तर मित्रांनो, देवगड शहराचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला तुमच्या प्रतिक्रियामार्फत नक्की कळवा। आणि त्याचबरोबर कोकणातल्या अशा नवनवीन व्हिडिओसाठी आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा। त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। धन्यवाद।